मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून जरांगे पाटलांना अध्यादेश सुपूर्त. मुख्यमंत्र्यांकडून नवा GR जरांगेंना सुपूर्त. ओबीसींच्या सगळ्या सवलती मराठा समाजाला देणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मराठा समाजाला आश्वासन. मराठ्यांच्या ताकदीमुळं GR निघाला. दगाफटका झाल्यास पुन्हा आझाद मैदान गाठू. विजयानंतर जरांगे पाटलांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांबाबत अध्यादेश काढल्यानं आभार. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळावं यासाठी इथं आलो. जरांगे पाटलांचं वक्तव्य. सगळे सोयरे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाहीत. झुंडशाहीनं कायदे नियम बदलता येत नाहीत. छगन भुजबळांची अध्यादेशानंतर प्रतिक्रिया. आजचा क्षण ऐतिहासिक. मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं विधान. मराठवाड्यात 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ द्या. जरांगे पाटलांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं. जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना लावला विजयाचा गुलाल. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मोठं यश. जरांगेंच्या सर्व मागण्या सरकारकडून मान्य. मराठा समाजाचा जल्लोष सुरू. आपलं सरकार देणारं आहे घेणारं नाही. आम्ही मतासाठी नाही हितासाठी निर्णय घेतला. मुख्यमंत्री शिंदेंचा टोला. मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेतले जाणार. सरकारच्या निर्णयाचं मराठा आंदोलकांकडून जल्लोषात स्वागत. जरांगे पाटील लढ्यात जिंकले पण तहामध्ये हरले. माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची टीका. माढ्यामध्ये उद्या ओबीसी एल्गार मेळावा. मेळाव्यात लावलेल्या बॅनरवरच्या भुजबळांच्या फोटोला फासलं काळ. बिहारच्या राजकारणात पुन्हा एकदा नाट्यमय घडामोडी. नितीश कुमार पुन्हा एकदा भाजपाच्या वाटेवर. लोकशाहीला खात्रीलायक सूत्रांची माहिती. बिहार सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत भाजपाची उच्चस्तरीय बैठक संपन्न. बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा JP नड्डा यांच्या अध्यक्षतेत बैठक संपन्न. एक तारखेला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 2024-25 अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार. नव्या अर्थसंकल्पात 4 कर सवलती मिळण्याची शक्यता. राज्यभरात मराठा बांधवांचा विजयाचा गुलाल. फटाक्यांची आतषबाजी करत पेढे भरवत. मराठा बांधवांचा जल्लोष. अमरावतीत विकास कामावरून खासदार आमदारांमध्ये जुंपली. एकाच रस्त्याचं 2 भूमिपूजन. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या दिंडीचे मंत्री चंद्रकांत पाटील आणि प्रशांत दामलेंच्या हस्ते उद्घाटन. नाट्य संमेलनाला पदाधिकारी स्थानिक कलाकार उपस्थित. सुपा येथील जनाई योजनेचं पाणी मिळण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं उपोषण. शेतकऱ्यांच्या उपोषणाला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली भेट. नागपुरातील खासदार क्रीडा महोत्सवाला फडणवीसांची भेट. क्रीडा महोत्सवात देवेंद्र फडणवीसांनी लुटला बॅटिंगचा आनंद. जळगावात ठाकरे गटाला मोठा धक्का. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा शिंदे गटात प्रवेश. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख समाधान महाजनांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. पंढरपूरला जाणवू लागल्या दुष्काळाच्या झळा. पंढरपूर शहराला उद्यापासून 1 दिवसाआड पाणीपुरवठा. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी दिली निजामुद्दीन औलिया दर्ग्याला भेट. मॅक्रॉन यांच्या शिष्टमंडळानंही दिली दर्ग्याला भेट. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट कायम. देशाच्या बहुतांश भागात थंडी कायम राहण्याची शक्यता. भाजीपाल्याचे भाव महागण्याची शक्यता. सलग 4 दिवस नवी मुंबईतील मार्केट बंद असल्यानं भाव वाढीची शक्यता. प्राणप्रतिष्ठेच्या 5व्या दिवशी राम मंदिरात भाविकांची गर्दी. रामलल्लाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांच्या रांगा. उद्या मुंबईतील मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी ब्लॉक. लोकशाही मराठी ऐका पहा
जागरूक रहा।